मी संजीवनी कदम, मालवणी फूड कॉर्नर या YouTube चॅनल मध्ये तुमचा स्वागत असा। आज मी तुमका दाखवणार आहे शेतातल्या पोक्याची चटणी। तर चला मग सुरुवात करूया। मी गावात गेलेलो आहे, ते शेतात ना पोके मिळतात, ते मी घेऊन येलोय। हे शेतातले पोके चटणीसाठी लागणारा साहित्य। हे शेतातले पोके हे बघा असे असतात। त्याच्यासाठी हे मीठ, कोकम, ओला खोबरा, आल्या लसणाची पेस्ट, कढीपत्ता, कोथिंबीर, तेल, मसालो, हळद, गरम मसालो, कांदो आणि टमाटो। ओके, आता आपण पहिले उकडून घेऊया। हे 5 मिनिटं आता असे ना उकडून घ्यायचे। थंड झाले ना मग त्याची माष्टा काढायची बाहेर। हे बघा आता हे 5 मिनिटात उकडून झाले। आता याचा माष्टू काढायचा। हे असे असतात ना, सुरी किंवा काडी घेऊन असा काढायचा बरं। हे बघा त्याची कमची बाहेर काढायची अशी। तर मग या मास घ्यायचा थोडासा साफ करून। कोक्याची माष्टा ही एवढी मिळाली। आता ही चांगली धुवून घेतलेली आहे आणि फोडणीत देऊया। आता या फोडणीत देऊया कांदो आणि टमाटो एकत्र आधी गरम करून घेऊया। हे बघा आता कांदो आणि टमाटो असं भाजून घालून असं नॉर्मलच घ्यायचं करून, जास्त करतो व्हायचं आणि आता त्याच्यात तेल टाकायचं एकदम। त्याला पण चांगलं असं भाजून घ्यायचं। हे बघा आता सगळा तेलात जो कांदो भाजा निलो। आता याच्यात इतर बाकीचे मसाले टाकतो। गरम मसालो 1 चमच, लाल तिखट 3 चमच, हे बारके चमच घेतले मी 3 चमचे, परत हळद अर्धा चमचा आणि आल्या लसणीची पेस्ट आणि कढीपत्ता सगळं आधी असं परतून घ्यायचं। आता हे सगळे मसाले परतून झाले ना, त्याच्यात ही माष्टा टाकायची। हे बघा ही आता सगळी माष्टाचा कट सगळा परतून झाला। आता त्याच्यानंतर या खोबरा घालायचा, ओला खोबरा आणि मग ही कोकमा पण आणि चवीपुरतं मीठ। आता थोडा परतून घ्यायचा। आता हे बघा झाला एक जीव। सगळं सामान त्याचं घालून पाणी टाकायचं। आता शेवटी त्याच्या अशी कोथिंबीर वर टाकायची। आता कुकर लावूनच ना 2 शिट्ट्या द्यायच्या त्याला। पोक्याची चटणी कशी झाली ती आता बघूया कुकर मध्ये। पोक्याच्या माष्टाची चटणी मी बनवलंय, तशी तुम्ही पण बनवून बघा आणि चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर तुम्ही ती खाऊन बघा आणि त्याची चव कशी लागता ती कमेंट करून सांगा। आणि मालवणी फूड कॉर्नर या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल पण वाजवा। भेटूया आता पुढच्या व्हिडिओ मध्ये। तोपर्यंत धन्यवाद।